गणपती बाप्पा आणि गौरी यांच्या आवडीचे ते म्हणजे लाडू. तर मोतीचूर लाडू गणपतीला पण नैवेद्य म्हणून बनवतात आणि गौराईसाठी तर बनवतातच. तर मी आज बनवते मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असे भरलेले मोतीचूर लाडू. तर खूप छान रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात बनते आणि खूप काही झंझट नाही या रेसिपीमध्ये. तर आपल्याकडे जर झारा नसेल बुंदी पाडण्याचा मोतीचूरचा, तर तुम्ही प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करू शकता, पायपिंग बॅगचा वापर करू शकता. चला मग आता आपण मोतीचूर लाडू बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला मोतीचूर लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर आता इथे मी बेसन घेतलेलं आहे. तर 1 वाटी बेसनचं प्रमाण आहे. तर एका बेसनच्या वाटीमध्ये अर्धा किलो लाडू होतात. तर हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. तर बेसन चाळूनच घ्यायचं आहे. तर आता आपण बेसनचं बॅटर बनवूया. तर बॅटर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठासा बाउल. तर बाउलमध्ये मी आता बेसन घालत आहे. तर आता इथे बेसन घालून झालेलं आहे. तर आता थोडंसं पाणी घालायचं आहे पहिल्यांदा. तर इथे आपल्याला पाणी किती लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर बनवायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही. तर अगदी थोडंसं ओतून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर जास्त पाणी झालं तर हे बॅटर त्याच्यामध्ये गुठळ्या बनतील, म्हणून पहिल्यांदा थोडंसं पाणी घालून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या बनणार नाहीत. तर इथे मी विक्सीचा वापर केलेला आहे. तुम्ही विक्सीचा वापर किंवा चमच्याचा वापर करू शकता किंवा हातानेही फेटू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी थोडं पाणी घालून याच्या पूर्णपणे गाठी मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आपण बेसन चाळूनच घेतो, तरी पण पाणी घातल्यानंतर त्याच्या गाठी बनतातच. म्हणून पहिल्यांदा आपल्याला थोडंसंच पाणी घालून हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे गाठी फोडून. तर अशा पद्धतीने आपण इथे हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला मोतीचूर लाडूसाठी एकदम पातळ बॅटर हवं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे बॅटर बनवलेलं आहे. तर बघू शकता आपल्याला किती अजून पाणी लागणार आहे. तर अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर चेक करायचं आहे वरचेवर की आपल्याला किती कन्सिस्टन्सी हवी आहे. तर अशा पद्धतीने ही पातळ अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे बॅटरची. तर बघू शकता चमच्याने ओतल्यानंतर ड्रॉप पडतात, असे थेंब थेंब पडतात. तर अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. अगदी थोडंसं मी पाणी घातलेलं आहे अजून, कारण की पीठ भिजल्यानंतर पुन्हा अजून एकदा घट्ट होते. तर बघू शकता अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर चमच्यावरती असं वरती घेऊन समजते लगेचच. तर ड्रॉप पडत असले की समजावे आपले पीठ तयार आहे. तर इथे मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे 1 वाटी बेसनसाठी. तर आता बॅटरमध्ये आपण फूड कलर घालणार आहोत. तर मोतीचूरच्या लाडूमध्ये ऑरेंज कलर असतो. तर इथे मी ऑरेंज कलर घातलेला आहे. जर तुमच्याकडे ऑरेंज कलर नसेल, येलो असेल, तर तुम्ही येलो आणि रेड कलर मिक्स करून घालू शकता, म्हणजे ऑरेंज कलर बनेल. तर अशा पद्धतीने इथे मी मिक्स करून घेतलेला आहे कलर. तर 10 ते 15 मिनटे बाजूला सेट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर आता बघू शकता पुन्हा एकदा मी मिक्स करत आहे, कारण की बेसन खाली बसते. तर अशा पद्धतीने इथे आपलं हे बॅटर मस्त असं भिजलेलं आहे 15 मिनिटामध्ये. तर चमच्यावरती असं घेऊन बघायचं आहे की पातळ थर आला पाहिजे एकदम, म्हणजे आतील चमचा दिसला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर पीठ छान भिजलेलं आहे. तर मोतीचूर लाडू बांधण्यासाठी आपलं हे पीठ रेडी आहे. तर बेसनच्या बॅटरमध्ये मीठ घालायचं नाही, हे अळणीच असतं बॅटर. म्हणून इथे आपण काही वापरलेलं नाही, फक्त फूड कलर वापरलेला आहे, पाणी आणि फूड कलर. तर इथे मी झाऱ्या वापरणार नाही, तर आज मी प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर करणार आहे बुंदी पाडण्यासाठी. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर तुम्ही पायपिंग बॅगचाही वापर करू शकता किंवा प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगचा पण वापरू शकता. तर इथे आपण आता बॅटर घालणार आहोत. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही अजून एकदा बघा कशी झालेली आहे. तर मोतीचूर लाडू बांधण्यासाठी आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. तर पीठ छान भिजलेलं आहे, तर मोतीचूर लाडू छान असे बनणार आहेत आपले. तर आता मी इथे वरती फोल्ड करणार आहे. वरती तुम्ही रबर पण लावू शकता. तर इथे थोडंसं आपल्याला एकदम कट करून घ्यायचं आहे. तर इकडे तेलही गरम झालेलं आहे छान.
तर कैचीच्या साहाय्याने मी आता हे कट करून घेते. तर अगदी थोडंसं करून घ्यायचं आहे, जास्त करायचं नाही कट, नाहीतर मोतीचूरची बुंदी छोटी असती, ती छोटी पडणार नाही, मोठी पडेल. म्हणून लक्ष देऊन आपल्याला एकदम छोटंसं होल करून घ्यायचं आहे. तर आता आपण तेलामध्ये बुंदी सोडूया. तर बुंदी सोडण्याची ट्रिक तुम्ही बघू शकता. तर बुंदी सोडताना मी एकदम मधोमध सोडत आहे. तर बाजूला बुंदी सोडायची नाही, कारण की आपलं हे तेल गरम झालेलं असतं. तर गरम तेलामध्ये सोडताना मधोमध आपल्याला बुंदी सोडायची आहे. तर बघू शकता बुंदी किती छान एकदम परफेक्ट पडत आहे. कुठेही गुठळी पडत नाही किंवा कुठेही धाग्यासारखी पडत नाही. एकसारखी अशी मोत्यासारखी पडते. तर तेल गरम असणं महत्त्वाचं आहे. एक छोटीशी टिप लक्षात घ्या. बुंदी पाडतेवेळी तेल एकदम गरम पाहिजे. तर बुंदी लगेचच आपली तळली जाते. तर बुंदी कशी चेक करायची, तर हातामध्ये थोडीशी बुंदी घ्यायची आणि दाबून बघायचं. ती एकदम क्रश झाली असली की समजायचं की आपली बुंदी तळली आहे. तर बुंदी तळण्यासाठी फार वेळ लागत नाही, पटकन तळली जाते. अगदी अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, अर्धा मिनिटाच्या आतच तळली जाते. तर अशा प्रकारे आपण आता ही बुंदी झाऱ्याने काढून घेऊया. तर खूप छान पडत आहे बुंदी, टम्म फुगते, एकदम बारीक पडते. तर अशा पद्धतीने इथे आपला पहिला घाना तळून झालेला आहे बुंदीचा. तर इथे मी एकाच वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही तिथे जास्त पण घेऊ शकता. तर आता आपण दुसरं बॅटर घालूया. तर बुंदी सोडतेवेळी काय करायचं, की एकदम वरती पकडायची कॅरी बॅग आपली बॅटरची. तर अशा पद्धतीने मी इथे दुसरीही स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे. तर सर्वांकडे तर जाऱ्या नसतोच. तर जाऱ्या नसेल तर तुम्ही प्लॅस्टिक पिशवीचा किंवा पायपिंग बॅगचा वापर करू शकता. अशा पद्धतीने इथे मी दुसरी स्टेप पण तळलेली आहे. तर मस्त अशी तळलेली आहे. तर बघू शकता अशी चेक करायची हातामध्ये घेऊन. तर लगेचच तुटली जाते. तर तळलेली आहे. तर काढून घेऊया आपण पूर्णपणे बुंदी. तर ही बुंदी लगेचच तळली जाते. खूप काही वेळ लागत नाही. तेल छान तापलं की बुंदी लगेचच तळते. जेव्हा आपण बुंदी पाडतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बुंदी पाडून घेतलेली आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेऊन तुम्ही बुंदी जर बनवली तर बुंदी परफेक्ट जमेल. तर खूप छान मस्त अशी बुंदी पडलेली आहे. तर एका बेसनच्या वाटीमध्ये एवढी बुंदी झालेली आहे. तर थोडी थोडी जर कुठे गाठ पडलेली असेल तर तुम्ही ती चुरून घेऊ शकता. तर आता आपण मोतीचूर लाडूचा पाक बनवायचा आहे. तर इथे मी 1 वाटी बेसनला 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही 1 वाटीपेक्षा कमी पण घेऊ शकता, म्हणजे अर्धी वाटीच्या वर थोडीशी किंवा 1 वाटीच्या कमी थोडीशी असं साखरेचं प्रमाण आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर साखर विरघळली की आपण चेक करायचं आहे की आपल्याला जास्त 1 तारी पण नाही किंवा 2 तारी पण नाही, अगदी चिपचिपी आपल्याला पाक हवा आहे. तर मोतीचूर लाडूचा पाक कच्चाच असतो. तर अशा पद्धतीने इथे आपला पाक तयार झालेला आहे. थोडासा चिपचिपी झाला की गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये अजून फूड कलर घालूया. तर आपण बेसनच्या बॅटरमध्ये घातलंच होतं, तरी पण मी इथे कलर छान लाडूला येण्यासाठी पाकामध्ये फूड कलर घालत आहे. तर आता आपण बुंदी पाडलेली होती ती घालूया. तर आता ही बुंदी मिक्स करून घ्यायची आहे. तर आवडीप्रमाणे इथे मी काही मगजचे बीज आहे ते घालते. तुम्ही इथे काजूचे तुकडेही वापरू शकता. नंतर इथे स्वादानुसार मी इलायची पावडर घालत आहे. तर इलायची थोडीशी अशी क्रश केलेली आहे, म्हणजे छान सुगंध येतो लाडूला. तर आता हे दोन्हीही घालून झालेलं आहे, तर मिक्स करून घेऊया. तर हे मिक्स करून आपल्याला 10 मिनिटे पाकामध्ये बुंदी मुरवत ठेवायचं आहे. म्हणजे बुंदीमध्ये पाक पूर्ण शोषला जाईल आणि छान असे लाडू बांधता येतील. तर इथे मी 1 चमचा तूप घालत आहे. तूप घातल्यामुळे स्मेल छान येईल लाडवाला आणि टेस्ट पण फार छान लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे लाडू असे चमकदार दिसतील. तर आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर बुंदी मुरत ठेवण्यासाठी 10 मिनिटे आपण झाकण ठेवूया. तर 10 मिनिटानंतर बघूया, बुंदीने पूर्ण पाक शोषलेला आहे. तर मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही कलर पण फार छान आलेला आहे. पहिला आपण कलर टाकल्यानंतर एवढा कलर दिसत नव्हता. तर मुरल्यामुळे कलर छान दिसत आहे आणि पूर्ण पाक शोषलेला आहे बुंदीने. तर हे लाडू बांधण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे मिश्रण.
तर खूप छान मस्त असा सुगंध पण सुटलेला आहे लाडूचा. तर बघू शकता पूर्णपणे पाक आतमध्ये मुरलेला आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला. रसरशीत अशी बुंदी झालेली आहे आपली. तर आता हे लाडू बांधण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. तर हे थंड झाल्यानंतर पण लाडू बांधता येतात. कारण की आपण बुंदीचा पाक कच्चा बनवलेला आहे. तर मोतीचूर लाडूचा पाक कच्चाच असतो. चिपचिपी अगदी चिपचिपी असतो. म्हणूनच आपल्याला लाडू हे सहज बांधता येतात. तर आता आपण लाडू बांधून घेऊया. अगदी मस्त असे रसरशीत, मऊ, लुसलुशीत लाडू बांधता येतात. खूप छान मस्त झालेलं आहे मिश्रण. तर आता आपण हे दोन्ही हाताने बांधूया किंवा तुम्ही एका हातानेही बांधू शकता. तर मला दोन्ही हाताने छान लाडू बांधता येतात म्हणून मी इथे दोन्ही हाताचा वापर करत आहे. तर बघू शकता किती मस्त असे गोल गरीत लाडू आलेले आहेत आपले. तर हा लाडू आपण आता डिशमध्ये ठेवून देऊया. जसे आपण मार्केटमधून लाडू आणतो तसेच हे लाडू बनलेले आहेत. टेस्ट पण फार छान आलेली आहे या लाडवाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडू बांधताना बिलकुल कठीण नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत बांधता येतात. तर हे मिश्रण अगदी मस्त झालेलं आहे. परफेक्ट प्रमाण वापरल्यामुळे कुठेही बिघडलेलं नाही. पाक योग्य झालेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवे नसतील तर तुम्ही एका वाटीपेक्षा कमी साखर घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. तर छोट्या-छोट्या ह्या टिप्स सर्व तुम्ही लक्षात घेऊन जर लाडू बनवले तर बिलकुल बिघडणार नाहीत. अगदी मोत्यासारखे लाडू बनतात. तर इथे दोन्हीही लाडू आपले तयार झालेले आहेत. बघू शकता किती मस्त असे गोलगरीत आलेले आहेत. तर सर्व इथे आपले लाडू तयार आहेत. तर एका बेसनच्या वाटीमध्ये 15 लाडू झालेले आहेत. तर इथे मी मीडियम साईजचे लाडू बांधलेले आहेत. तुम्ही मोठ्या साईजमध्ये बांधू शकता किंवा छोट्या साईजमध्ये. तर एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता आतमध्ये पूर्ण पाक मुरलेला आहे. अगदी रसरशीत ज्युसिली मोतीचूर लाडू आपले बनलेले आहेत. ओठाने खाईल असे झालेले आहेत हे लाडू. तर खूप काही अवघड नाही. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेले आहेत. तर हे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा गौराई स्पेशल. तर गौराईला तर बनवताच, पण गणपतीला पण हे लाडू आवडतात. तर गणपतीसाठी पण बनवा आणि गौराईसाठी पण बनवू शकता. तर खूप छान रसरशीत, ज्युसिली, मऊसूत असे हे लाडू बनलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हीही बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे बनले आहेत लाडू. खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. थोड्या प्रमाणात मी इथे बनवलेले आहे. तुम्ही याच्यापेक्षा डबल प्रमाण घेऊन हे लाडू बनवा. खूप छान रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने इथे मी गौरी गणपती स्पेशल मोतीचूरचे लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.